विद्यार्थी मित्रांनो, आपण रोज ब्रेन ट्रेन बरोबर चॅलेंज फॉर चेंज 90 डे एव्हरी डे 15 मिनिट प्रॅक्टिस, दररोज आपण 15 मिनिट प्रॅक्टिस करतोय. पण सध्या तुमचा परीक्षेचा शेड्यूल आहे म्हणून आपण छोटासा क्लास घेणार आहोत. पण आज आपण थोडासा इम्पॉर्टंट याच्यासाठी की बऱ्याच मुलांच्या ज्या मिस्टेक्स होतात त्या कॉम्बिनेशन फॉर्म्युल्यात होतात. तो कॉम्बिनेशन फॉर्म्युला काय असतो आणि कसा यूज करायचा ते आपण समजून घेणार आहोत. मग सर्वांनी क्लास पूर्ण बघा, कन्सेप्ट समजून घ्या आणि मग पुढील तुम्हाला उद्याच्या क्लासमध्ये आपण काही कॅल्क्युलेशन बघू. आज मी तुम्हाला टूलवर समजून सांगतो. त्याच पद्धतीने आपल्याकडे ऑलरेडी बुक अवेलेबल आहेत. मी आपल्या ग्रुपवर पोस्ट केलेली आहे 500 फॉर 4 बुक्स प्लस 1 टूल. तुम्हाला 13 रॉडचं एक कॅल्क्युलेशनचं असलेलं ॲबॅकस टूल आणि 4 बुक असा सेट, विद्यार्थ्यांचं किट 500 रुपयात, कुठलेही कुरिअर चार्जेस नाहीत. हे तुम्ही मला फोन पेवर पैसे ट्रान्सफर करून तुमचा ॲड्रेस पाठवला तर मी तुम्हाला सेंड करू शकतो. हे मी ग्रुपवर ऑलरेडी सर्वांना सांगितलंय. त्याच पद्धतीने काही विद्यार्थी म्हणतात की आमच्याकडे ॲबॅकस टूल आहे, तर नो प्रॉब्लेम. 430 रुपीज, 70 रुपीज टूलचे मायनस करायचे आणि 400 पोस्टाने पाठवून तुम्ही 4 बुकचा सेट मागू शकतात. पुन्हा याच्यावर काही तुम्हाला डाऊट्स असतील किंवा विचारणं असेल तर मला व्हॉट्सअपवर डिटेल मेसेज करा. त्या पद्धतीने मी तुमच्याशी कम्युनिकेशन करेल. सो आज आपण थोडंसं त्याच्यासाठी थोडंसं रॅम्पअप, थोडंसं वॉर्मअप करूया. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 29 प्लस 1, 1 साठी -9 प्लस 10 प्लस 5, अगेन प्लस 5, 5 साठी -5 प्लस 10 -30 प्लस 4. व्हॉट इज द आन्सर? आन्सर इज द 1 4 14. हा 10चा रॉड आणि हा युनिट रॉड 1 4 14. आन्सर तुम्हाला समजतंय. सो विद्यार्थी म्हटलं, कुठल्या मुवमेंटला, कुठल्या कॅल्क्युलेशन आपल्याला कॉम्बिनेशन फॉर्म्युला यूज करायचा असतो ते पहिले आधी समजून घ्या. प्लीज इकडे लक्ष द्या. 4 डायरेक्ट अवेलेबल, अगेन प्लस 4 -1 प्लस 5, अगेन प्लस 4 -6 प्लस 10, अगेन प्लस 4 -1 प्लस 5. आन्सर इज 1 6 16. म्हणजे मला 4 प्लस करायचा असेल तर कॉम्बिनेशन फॉर्म्युल्याची गरज पडत नाही. 4 साठी मला इन हाऊस फॉर्म्युला आणि नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला या 2 फॉर्म्युल्यांची गरज असते. समजलं असेल? पुन्हा एकदा लक्ष द्या. 3 सेट द 0, 3 प्लस 3 -2 प्लस 5, अगेन प्लस 3 डायरेक्ट अवेलेबल, अगेन प्लस 3 -7 प्लस 10, अगेन प्लस 3 -2 प्लस 5, अगेन प्लस 3 डायरेक्ट अवेलेबल. आन्सर इज 1 8 18. म्हणजे प्लस 3 साठी पण मला फॉर्म्युल्याची गरज, कॉम्बिनेशनची गरज नसते. इन हाऊस फॉर्म्युला आणि नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला अशा 2 फॉर्म्युल्यांची मला प्लस 3 साठी गरज असते. लक्षात येत आहे? 4 साठी पण गरज नाही, 3 साठी पण कॉम्बिनेशनची गरज नाही, 2 साठी तर मुळीच नाही आणि 1 साठी पण नाही. थोडासा आपण डेमोस्टिक बघूया. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. प्लीज इथे लक्ष द्या. 2 प्लस 2, अगेन प्लस 2 -3 प्लस 5, अगेन प्लस 2 डायरेक्ट अवेलेबल, अगेन प्लस 2 -8 प्लस 10, अगेन प्लस 2 डायरेक्ट अवेलेबल, अगेन प्लस 2 डायरेक्ट अवेलेबल, अगेन प्लस 2 -3 प्लस 5. आन्सर इज 1 6 16. म्हणजे प्लस 2. लक्ष द्या व्यवस्थित. प्लस 4 साठी कॉम्बिनेशनची गरज कधीच नाही, पण इन हाऊस फॉर्म्युला आणि कधी कधी नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला. 3 साठी इन हाऊस फॉर्म्युला, नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला. 2 साठी इन हाऊस फॉर्म्युला, नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला, पण कॉम्बिनेशनची गरज नाही. क्लिअर आहे? 1 साठी पण नाही. बघूया. प्लीज इकडे लक्ष द्या. 1 प्लस 1 प्लस 1 प्लस 1, अगेन प्लस 1, सॉरी हा 5 मी मायनस केला. इकडे लक्ष द्या. 1 प्लस 1 प्लस 1 प्लस 1 4 आहे, प्लस 1 -4 प्लस 5, अगेन प्लस 1 1 1 1 1 1 9. आन्सर आलं. अगेन प्लस 1 -9 प्लस 10, अगेन प्लस 1. तसंच करता येईल आपल्याला. म्हणजे 1 साठी पण मला कॉम्बिनेशनची गरज नसते. क्लिअर आहे? आलंय? पुढचं बघूया आपण. आता 5 करायचं असेल, 5 प्लस 5 -5 प्लस 10, अगेन प्लस 5 डायरेक्ट अवेलेबल, अगेन प्लस 5 -5 प्लस 10. सो विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला थोडंसं ऑब्झर्वेटिव्ह, थोडंसं लक्षात आलं असेल. प्लस 5 करायचं असेल तर फक्त नेक्स्ट हाऊस फॉर्म्युल्याची हेल्प लागते.
इन हाऊस फॉर्म्युल्याची गरज नाही. क्लिअर आहे. इन हाऊस फॉर्म्युला युजच होत नाही. म्हणजे 5 साठी फक्त नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला, 4 साठी, 3 साठी, 2 साठी, 1 साठी इन हाऊस पण आणि नेक्स्ट हाऊस पण, आणि 5 साठी फक्त नेक्स्ट हाऊस फॉर्म्युला. आता थोडंसं पुढे जाऊया. +6 बघूया. प्लीज इकडे लक्ष द्या. 6 बघा डायरेक्ट अवेलेबल. 6 इज डायरेक्ट अवेलेबल. +6 लक्ष द्या, फार इम्पॉर्टंट आहे. आता खूप टॉपिक महत्वाचा आहे. +6 6 इज नॉट हिअर. मग आपला फॉर्म्युला काय आहे? +6 चा फॉर्म्युला काय आहे? प्लीज इकडे लक्ष द्या. +6 चा फॉर्म्युला आहे, +6 चा फॉर्म्युला आहे -4 +10. इकडे लक्ष द्या. -4 आणि आपण -4 करायचं शिकलोय. -4 कसा? प्लीज इकडे लक्ष द्या. मला काय करायचं आहे? +6 करायचं आहे. 6 इज डायरेक्ट. अगेन +6 -4 +10. आता -4 मी कसा केला? -4 मी कसा केला? प्लीज इकडे लक्ष द्या. +1 -5. थोडस पुन्हा एकदा लक्ष द्या. पुन्हा एकदा लक्ष द्या. सेट द 0. 3 थोडासा कॉन्सन्ट्रेट करा. 3 +6 हे बघा डायरेक्ट अवेलेबल. अगेन +6. मग 6 चा फॉर्म्युला काय आपला? -4 +10. -4 +10 म्हणजे 6 साठी आपल्याला नेक्स्ट हाऊस फॉर्म्युलाची पण गरज असते आणि परत +6 करायचा आहे. पण 6 इज नॉट हिअर म्हणून -4 +10. पण -4 इथं नाहीये म्हणून आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. बघा +1 -5. पण आपण +1 -5 याचा मिनिंग काय? -4 म्हणून आपण ऑलरेडी -4 शिकलोय. म्हणून कॉम्बिनेशन करताना जाणीवपूर्वक थोडस लक्षपूर्वक -4 असं झालं पाहिजे. इकडे लक्ष द्या. -4 +10 असा आपोआप झाला पाहिजे. म्हणजे हा -4 आहे, हा ऍटो होणे गरजेचं आहे. ऍटो होणं गरजेचं आहे. आणि जर होत असेल तर तुम्ही कॉम्बिनेशन सहज पद्धतीने करू शकता. पुन्हा लक्ष द्या. +6 डायरेक्ट अवेलेबल. आन्सर इज द, लक्ष द्या, आन्सर इज द 20. सॉरी, सेट द 0 करूया आपण. पुन्हा पहिल्यापासून घेऊया कारण हे आन्सर 6 च्या टेबल मध्ये नाहीये म्हणून सर्वांची मिस्टेक होईल. पुन्हा एकदा लक्ष द्या. पुन्हा एकदा लक्ष द्या. लक्ष द्या. 6 डायरेक्ट अवेलेबल. +6 साठी -4 +10 असा स्ट्रोक झाला पाहिजे. +6 डायरेक्ट अवेलेबल. अगेन +6 -4 +10. अगेन +6 बघा -4 +10. अगेन +6 डायरेक्ट अवेलेबल. अगेन +6 -4 +10 आणि आन्सर इज द 42. सो विद्यार्थी मित्रांनो, +6 या +6च्या कंडिशनला आपण शिकलो की +6 ला मला कॉम्बिनेशनच्या फॉर्म्युलांची गरज असते आणि म्हणून हा -4 आहे. हा -4 आहे, आपोआप झाला पाहिजे. पण तो आपोआप कधी होईल? जेव्हा आपण -5 चा जो फॉर्म्युला आपण शिकलो होतो. -5 चा फॉर्म्युला काय शिकलो होतो? इकडे लक्ष द्या. -4 = +1 -5 या फॉर्म्युलाची ऑलरेडी आपण प्रॅक्टिस केलेली आणि हा फॉर्म्युला तुमचा ऍटो झाला पाहिजे. कारण तुम्हाला हे सर्व तुम्ही बोलायचा प्रयत्न केला तर मिस्टेक होण्याची शक्यता जास्त असते. पण -4 आपोआप होईल. +1 -5 असा आपोआप झाला पाहिजे आणि -4 +10 असं कम्प्लीट त्याचं रिदमिक कम्प्रेशन झालं पाहिजे. खूप सारे विद्यार्थी कॉम्बिनेशन मध्ये मिस्टेक करतात म्हणून आपला जाणीवपूर्वक उद्देश आहे की आज आपण +6 फॉर्म्युला बघूया, +7 बघूया, 2-3 सम बघूया आणि तुम्ही याची प्रॅक्टिस तुमच्या टूलवर किंवा तुमच्या फिंगरिंगवर करून बघा. पुन्हा लक्ष द्या. माझ्याबरोबर करा सर्वजण. ओके, करा सर्वजण. 4 +6 हा माझा युनिट रॉड आहे. 4 +6 6 इज नॉट अवेलेबल. -4 +10 +6 डायरेक्ट अवेलेबल. +6 इज नॉट हिअर म्हणून 6 चा फॉर्म्युला काय? -4 आहे. बघा -4 कसा होईल? -4 कसा होईल? +1 -5 म्हणजे आपला असा आपोआप झाला पाहिजे.
-4 प्लस 10. सेट द झिरो. पुन्हा सेट द झिरो. हे बघा 6 प्लस 6 -4 प्लस 10. अगेन प्लस 6 डायरेक्ट अवेलेबल. अगेन प्लस 6 -4 प्लस 10. अगेन प्लस 6 -4 प्लस 10. अगेन प्लस 6. अगेन प्लस 6 -4 प्लस 10. आन्सर इज द 42. अशा पद्धतीने तुम्ही स्वतः तुमच्या फिंगरिंग्सवर किंवा तुमच्या अबॅकस टूलवर प्रॅक्टिस करा. आपण आज +6 चा कॉम्बिनेशन फॉर्म्युला कसा यूज केला. आपण या आठवड्यात पूर्ण 8 फॉर्म्युले आहेत. आज आपण +6 च्या फॉर्म्युल्याची ओळख करून घेतली. नेमकं कॉम्बिनेशन म्हणजे काय हे समजून घेतलं. म्हणजे उद्या परत आपल्याला सोपं जाईल, अजून परवा सोपं जाईल. मात्र आज प्रामाणिकपणे क्लास झाल्यानंतर प्रत्येकाने फॉर एक्झाम्पल इकडे लक्ष द्या. आपण 6 बघितला ना, मग 16चं तुम्ही करून बघा कसं करायचं. इकडे लक्ष द्या सर्वजण प्लीज. पुन्हा लक्ष द्या. 6 करून बघितला, 16चा करूया. 16 प्लस 16 10 डायरेक्ट. आणि 6 साठी -4 प्लस 10 प्लस 16 10 डायरेक्ट. आणि 6 ऑल्सो डायरेक्ट. अगेन प्लस 16 16 साठी 10 साठी -40 प्लस 50 10 साठी केला. आणि 6 साठी -4 प्लस 10. बघा फॉर्म्युला. अगेन प्लस 16 10 आणि 6 साठी -4 प्लस 10 आणि परत 16 साठी प्लस 10 आणि प्लस 6 डायरेक्ट अवेलेबल. आन्सर इज द 96. 16चा आपण फॉर्म्युला बनवत होतो. सॉरी 16 आपण टेबल बनवत होतो. 96 पर्यंत आपल्याला पॉसिबल झालं. पूर्ण पुढे जाऊया वाटलं तर पुढे जाऊ शकता तुम्ही. 16 साठी 10 मला प्लस करायचंय. -90 प्लस 100 10 साठी. आणि 6 साठी -4 प्लस 10. अगेन प्लस 16 10 आणि 6 डायरेक्ट अवेलेबल. अगेन प्लस 16 10 डायरेक्ट. आणि 6 साठी -4 प्लस 10. आन्सर इज 144. मी 6 करून दाखवलं, 16 करून दाखवलं. आणि अजून एक मला वाटलं तर आपण 26 किंवा 36 घेऊया. रेडी? चलो. आणि नंतर मग तुम्ही असं काय करू शकतात, कुठली सिरीज घेऊ शकतात. 6 ची सिरीज घ्या, 16 ची घ्या, 26 घ्या, 36 घ्या, 46 घ्या, 56 घ्या, 66 घ्या. असे सर्व फॉर्म्युले टेबल याच्यावर बनवू शकतात. आणि तुम्ही +6 हा जो कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे तुम्हाला आयुष्यात कधीच अडचण येणार नाही. म्हणून पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की ब्रेन ट्रेनने जे सिलेबस बुक आपण जे पब्लिश केलंय ते सर्वजण प्रामाणिकपणे विकत घ्या दिवाळीच्या सुट्ट्यांच्या आधी. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये रॅन्डमली पूर्ण बुक्स कंप्लीट करा. पुढचे बुक पण येतील, ते पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. पण नॅशनलच्या तयारीसाठी किंवा एक एन्जॉय म्हणून मेंटल अरिथमेटिक करून घेण्यासाठी मम्मी पप्पांचे खूप सारे पैसे वाचून आपल्याला अबॅकस फ्री ऑनलाईनमध्ये शिकायची जर तुमची इच्छा असेल प्रामाणिक तर सर्वजण बुक परचेस करा. मी आग्रहाने सगळ्यांना सांगेल. सो पुन्हा एकदा इकडे लक्ष द्या. 36 बघूया. 36 प्लस 36 30 साठी -20 प्लस 50 आणि 6 साठी -4 प्लस 10. कारण आता कॉन्सन्ट्रेशनची गरज आहे. नेमकं काय बोलतोय आणि काय करतोय. प्लस 30 साठी हे बघा 30 नाहीये म्हणून -70 आणि हा प्लस 100 म्हणून 30 झाला. आणि 6 साठी डायरेक्ट अवेलेबल. पुन्हा 36 30 डायरेक्ट आणि 6 साठी -4 प्लस 10 आणि पुन्हा 36 30 साठी -20 प्लस 50 आणि 6 साठी -4 प्लस 10. आन्सर इज द 180. करून बघा. तुम्ही करणार आहेत मला विश्वास आहे. रोज 10 मिनिट तरी आपण ब्रेन ट्रेन बरोबर यूट्यूबवर येऊन 90 डेज चॅलेंजमध्ये एन्जॉय करू. खूप सारं मेंटल अरिथमेटिक करू आणि स्वतःचं सुपर डुपर कॅल्क्युलेटरमध्ये रूपांतर आपल्याला मॅथमेटिकमध्ये एन्जॉय करायचं आहे. सो पुन्हा एकदा रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. क्लोज युअर आईज. डोळे बंद, पाठ सरळ, पाठीचा खाना सरळ. प्लीज प्रामाणिकपणे. नो फिंगरिंग, नो टूल. हे प्रॅक्टिस नंतर तुम्ही टूलवर आणि फिंगरिंगवर करा, पण आता प्रामाणिकपणे डोळे बंद करा प्लीज. प्रामाणिकपणे. ओके. सेट द झिरो. ओके. 22 प्लस 22 -4 -30 प्लस 50 -50 प्लस 10 प्लस 9 -22 -2 अगेन -2 अगेन -2. व्हॉट इज द आन्सर? आन्सर इज आन्सर इज ओनली 1. सेट द झिरो. सेट द झिरो. नसेल येत तर करून बघा.
प्रॅक्टिस करा. मम्मी पप्पांना विचारायला सांगा, दीदी किंवा दादा असतील तर त्यांना विचारायला सांगा, आणि तुम्ही पण दुसऱ्यांना विचारा, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल. सो रेडी फॉर द कॅल्क्युलेशन प्लीज एव्हरीवन, थोडा फास्ट. ओके, 33 minus 22 minus 1 plus 20 plus 5 minus 25 plus 5 minus 4 plus 11 plus 8 plus 9. And what is the answer? Answer is yes. Answer is the 39. So विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटू आपण उद्या नेक्स्ट फॉर्म्युल्यासाठी. रोज आपण एक एक फॉर्म्युला करू आणि कशा पद्धतीने प्रॅक्टिस करायचं मी एक्सप्लेन करेल. रोज प्रामाणिकपणे अजून क्लास सुटल्यानंतर 5-10 मिनिट प्रॅक्टिस करा, म्हणजे कुठल्याही विद्यार्थ्याला कॉम्बिनेशनच्या फॉर्म्युलांची कधी मिस्टेक्स होणार नाही आणि कुठलाही डाऊट राहणार नाही. पण मी जे प्रामाणिकपणे सांगतोय ते अप्लाय करा, आणि जे जे बोलतोय ते 100% ऐका आणि त्या पद्धतीने ॲप्लिकेशन करा. सो पुन्हा भेटू आपण उद्याच्या क्लासमध्ये. तोपर्यंत बाय बाय.